IVM. आमच्या शेजारी एक 8 वर्षांची मुलगी राहते. शाळा सुटल्यावर ती डान्स क्लासला जाते आणि घरी येऊन पुन्हा डान्सची प्रॅक्टिस करते. तिच्याकडे पाहताना मला माझं लहानपण आठवतं. आपण मोठे होत जातो तशा आपल्या आवडीनिवडी, छंद मागे पडत जातात आणि आपण आपल्या आवडत्या माणसांचं आर्थिक भविष्य सुरक्षित करण्यात व्यग्र होतो. एक सिप फायनान्सचा या आपल्या शो मध्ये आपण अनेकदा अशा जबाबदाऱ्यांविषयी चर्चा करतो. कल्पना करा, आपण आपली स्वप्न साकार करत असताना कोणीतरी या आर्थिक जबाबदाऱ्या पार पाडल्या तर? पूर्ण करा तुमची स्वप्न आणि जीवलगांना दिलेली वचनं. SBI लाईफ, माझ्यासाठी, माझ्या जीवलगांसाठी. अधिक माहितीसाठी www.sbilife.co.in वर लॉग ऑन करा. IRDI नोंदणी क्रमांक 111. स्वागत आहे तुमचं SBI लाईफ इन्शुरन्स प्रस्तुत एक सिप फायनान्सचा मध्ये. SBI लाईफ इन्शुरन्स, माझ्यासाठी, माझ्या जीवलगांसाठी. मला मीटिंगसाठी खरंच खूप उशीर होतोय. मला कार्यक्रमाला जायला उशीर झालाय. एव्हाना सगळे पाहुणे आले असतील, पण मी अशीच गेले तर विचित्र दिसेल. थोडासा तरी मेकअप करतेच. तुम्हाला खरंच उशीर झालेला असतो, तरीही तुम्ही मेकअप करण्यासाठी थोडासा वेळ काढताच, बरोबर ना? तसंच आपलं भविष्य सुंदर करायचं असेल तर फायनान्सचा एक सिप घेण्या एवढा वेळ काढायलाच हवा. तुम्ही पैशांविषयी गांभीर्याने विचार करता याबद्दल काहीच शंका नाही. तुमचा फायनान्सचा मेकअप सुद्धा चेहऱ्याच्या मेकअप एवढाच सुंदर व्हायला हवा. त्यासाठी आर्थिक नियोजनाचे हे छोटे छोटे सिप्स नक्कीच उपयुक्त ठरतील. प्रियांका आचार्यच्या SBI लाईफ इन्शुरन्स प्रस्तुत एक सिप फायनान्स या पॉडकास्ट मध्ये तुमचं स्वागत आहे. मी नेश्मा चेंबूरकर आणि हा आहे खास महिलांसाठीचा पॉडकास्ट. तुम्हाला तुमच्या आर्थिक निर्णयांविषयी अधिक जागरूक करणारा. प्रियांका एक आर्थिक सल्लागार आहे. या क्षेत्रातल्या 14 वर्षांच्या अनुभवातून ती गुंतवणुकी संदर्भातल्या किचकट संकल्पना अगदी सोप्या करून तुमच्या समोर मांडणार आहे. हो, तुम्ही आता अगदी सोप्या भाषेत आर्थिक नियोजन शिकू शकता. आणि ते सुद्धा केवळ मराठीतच नव्हे तर अन्यही अनेक भाषांमध्ये. चला तर मग घेऊया आजचा एक सिप, ज्याचं नाव आहे फायनान्शियल मेकअप प्रत्येकीसाठी. मेकअप करताना आपल्याला 3 प्रमुख आव्हानांचा सामना करावा लागतो. आर्थिक नियोजन करतानाही तशाच प्रकारची आव्हानं आपल्यासमोर उभी ठाकतात. ही आव्हानं कोणती? 1. तुम्ही मेकअप सुरू करता, अर्ध्यावर पोहोचता, पण तुम्हाला हवा तसा लुक मिळत नाही आणि मग अचानक आठवतं, अरे, मी सुरुवातीला फाउंडेशन लावायलाच विसरले. 2. तुम्ही सर्वोत्तम ब्रँड्सची कॉस्मेटिक्स वापरता, तरीही तुमची स्किन ड्रायच राहते, अजिबात तजेला येत नाही आणि मग तुमच्या लक्षात येतं आपण कितीतरी महिन्यात मॉइश्चरायझर लावलेलंच नाही. 3. किंवा कल्पना करा की तुम्हाला एका खूप महत्वाच्या कार्यक्रमाला जायचंय. तुम्ही एक नवी कोरी काजल स्टिक घेऊन काजळ लावता आणि नेमके त्याचे साईड इफेक्ट्स होऊन डोळे लाले लाल होतात. नीट विचार केल्यावर लक्षात येतं की आपल्या आर्थिक निर्णयांच्या बाबतीतही नेमकं हेच होतं. छोट्या छोट्या चुका किंवा समस्या खूप मोठं नुकसान करून ठेवतात. आजचा सिप या समस्या दूर करण्यासाठीच. फाउंडेशन लावलेलंच नाही हे लक्षात येतं आणि तुम्ही कन्फ्यूज होता. पुन्हा पहिल्यापासून सुरू करावं की आहे त्यातच थोड्या सुधारणा कराव्यात हेच कळेनासं होतं. इन्व्हेस्टमेंट्स म्हणजेच गुंतवणुकीच्या बाबतीतही काही वेळा असंच होतं. तुम्हाला आवडलेल्या एखाद्या स्कीममध्ये तुम्ही पैसे भरता आणि 3-4 महिन्यांनी अचानक तुमच्या लक्षात येतं की यापेक्षा महत्वाची गुंतवणूक जी आधीच करायला हवी होती ती तर राहूनच गेलीये. आणि मग तुमच्या मेकअपचा ग्लो नाहीसा होतो, कारण तुमच्या चेहऱ्यावर पश्चाताप आणि गोंधळाची पिंपल्स येऊ लागलेली असतात. काही क्षण थांबा आणि कल्पना करा, तुम्ही तुमच्या मुलांना शाळेत घातलं आणि नंतर त्याच परिसरात एक आणखी चांगली शाळा असल्याचं कळलं. असं झालं तर चांगलीच शाळा हवी म्हणून तुम्ही मुलांची शाळा सतत बदलत राहाल का? नाही ना. अहो, ते योग्यही नाही. त्यामुळे फायनान्शियल मेकअप करण्यापूर्वी तुमची प्रायोरिटी ठरवा. आत्ता लगेच 1-2 वर्षांनी, 5 वर्षांनी,
10 वर्षांनी, 15 वर्षांनी आणि त्यानंतर काय करायचं आहे हे लिहून काढा. कोणतं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कोणत्या योजनेत गुंतवणूक करायची हे निश्चित करा. ही यादी हेच तुमचं फाउंडेशन आणि गुंतवणूक हा तुमचा मेकअप. अर्ध्या वाटेत पोहोचला असाल तर उगाचच चिंता करून पश्चातापाची पिंपल्स चेहऱ्यावर येऊ देऊ नका. अहो, सगळं ठीक होईल. मी आहे ना. तुमचं आयुष्य सोपं आणि सुंदर करण्यासाठी मी फायनान्सच्या खूप साऱ्या टिप्स देणार आहे. जिथे आहात तिथून सुरुवात करायला काहीच हरकत नाही. तुम्ही उत्तम दर्जाची कॉस्मेटिक्स वापरता, मेकअप करताना तंतोतंत मॅचिंग शेड्स वापरता, शक्य ते सारं काही करता. पण जर तुमची त्वचाच निरोगी नसेल तर चेहऱ्यावर खरंखुरं तेज कुठून येणार? तुम्ही रोज मॉइश्चरायझर लावायला हवं होतं हे तुमच्या लक्षात आलंय ना. तसंच तुमचा फायनान्शियल मेकअप ग्लो होण्यासाठी, खरं तर ग्रो होण्यासाठी तुम्ही नियमितपणालाच तुमचं मॉइश्चरायझर बनवायला हवं. तर मुलींनो, रोज जेव्हा तुम्ही मॉइश्चरायझर हातात घ्याल तेव्हा एक क्षण स्वतःसाठी काढा, आरशात पहा आणि हा एक स्टेप फायनान्सचा आठवा. आता तिसरा प्रसंग पाहूया. तुम्ही एका अतिमहत्वाच्या कार्यक्रमासाठी तयार होताय. नव्या कोऱ्या काजल स्टिकने काजळ लावलंय आणि नेमकी त्याची ॲलर्जी येते. किती असहाय्य वाटतं ना यार अशा वेळी. सगळंच आपल्या हाताबाहेर जातं. पैशांच्या बाबतीतही कधी कधी असं होतं आणि आपण आपल्यासाठी योग्य नसणारी गुंतवणूक करून बसतो. आता एक उदाहरण पहा. काही वेळा मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईक आपल्याला एखाद्या स्कीममध्ये पैसे गुंतवण्याचा सल्ला देतात. आता त्यांना नकारही देता येत नाही ना. मग आपण संबंध चांगले राखण्यासाठी छोटीशी का असेना रक्कम गुंतवून टाकतो आणि नंतर आयुष्यभर त्या गुंतवणुकीचं ओझं वाहत राहतो. यामुळे होतं काय की आपण गुंतवणुकीचे निर्णय घेण्याचा आत्मविश्वासच गमावून बसतो. अनोळखी व्यक्तीने सल्ला दिला तर फसवणूक होण्याची भीती आणि ओळखीच्या व्यक्तीने दिला तर अडकून पडण्याची चिंता. हल्ली तर कोणी एखादी फायनान्शियल स्कीम प्रमोट करायला सुरुवात केली की सोशल मीडियावरून त्याची बातमी आधीच पोहोचते. मग आपण लगेच त्या व्यक्तीला टाळायला लागतो. पण हा त्यावरचा उपाय नाही. आपण म्हणतो ना, कोणी ओळखीतलंच असेल तर बरं. ते योग्यच आहे, पण कोणताही आर्थिक निर्णय केवळ कोणाला तरी बरं वाटावं म्हणून घेऊ नका. त्यांनी सुचवलेल्या स्कीममुळे तुमची शॉर्ट टर्म, मीडियम टर्म किंवा लॉंग टर्म उद्दिष्ट गाठण्यात मदत होणार आहे का हे आधी पडताळून पहा. कोणालाही टाळायची गरज नाही, फक्त योग्य प्रश्न विचारणं गरजेचं आहे. ही स्कीम माझ्या सध्याच्या स्कीमशी नीट मेळ बसणारी आहे का? यातून माझी उद्दिष्ट गाठण्यासाठी मदत होणार आहे का? योग्य प्रश्न, योग्य उत्तर आणि योग्य निर्णय यामुळे साईड इफेक्ट्सना नक्कीच दूर ठेवता येईल. पुढच्या भागात गुंतवणुकीचे असेच आणखी काही टिप्स घेण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे, ज्यामुळे तुमचा आर्थिक मेकअप अधिक सुंदर होईल. तोपर्यंत मेकअप करण्यापूर्वी न विसरता फाउंडेशन लावा, त्वचा नियमितपणे मॉइश्चराईज करा आणि हो, कॉस्मेटिक्सच्या साईड इफेक्ट्स पासून दूर राहा. पुढच्या भागात रंगांविषयी चर्चा करूया आणि त्याचबरोबर गुंतवणूक करताना कोणती खबरदारी घेतलीच पाहिजे याचीही माहिती घेऊया. SBI लाईफ इन्शुरन्स प्रस्तुत एक स्टेप फायनान्स पॉडकास्टच्या या भागात इथेच थांबूया. भेटूया पुढच्या आठवड्यात. तुम्हाला हा पॉडकास्ट आवडला असेल तर ॲपल पॉडकास्ट किंवा जिथे कुठे तुम्ही ऐकत असाल तिथे आम्हाला रेटिंग द्यायला विसरू नका. त्यामुळे आम्हाला ही उपयुक्त माहिती अधिकाधिक श्रोत्यांपर्यंत पोहोचवणं शक्य होईल. पॉडकास्टचा हा भाग तुमचे मित्रमैत्रिणी, कुटुंबीय, प्रियजन आणि ज्यांना यातून फायदा होईल असं तुम्हाला वाटतं अशा सर्वांबरोबर शेअर करा. SBI लाईफ इन्शुरन्स प्रस्तुत एक स्टेप फायनान्सचा ऐकण्यासाठी धन्यवाद. SBI लाईफ इन्शुरन्स, माझ्यासाठी, माझ्या जीवलगांसाठी. Hey everybody, it's been another great week on the IVM Podcast Network. On Voices for Water, Karthik introduces us to Debashish Mukherjee, the Additional Secretary for the Department of Water Resources. He asks her about the Indian government's approach to participatory water management. On The Habit Coach, Ashton speaks to Priyanka Acharya, the host of our newest show, Ek Chuski Finance. She explains how women can start developing micro habits to manage their finances.
On Smarter with Sid, Siddharth lists down 3 lessons we can learn from American comedian Andrew Schulz. On Cyrus Says Cock and Bull, Cyrus, Ayushi, Antriksh and I get together. We discuss how every single news channel claims to be number 1. And on Pulyabazi, Pranay and Saurabh contemplate whether economic growth contributes to prosperity in light of India being ranked 136th on the World Happiness Index. Do follow us on social media. We're IVM Podcast on Twitter, Facebook, Instagram, and LinkedIn. And remember, if you're enjoying this show or any of our other shows for that matter, please do tell a friend. And don't forget to rate us on any of the platforms you're listening to us on. Also, remember, we're on YouTube. You can check us out on ivmpodcast.com/YouTube and get a list of all the YouTube channels we have active at this point. I'd also like to make a quick note that we're doing a small listener survey, and it would really help us if you could fill that out. You can go to ivmpodcast.com/survey. And finally, we'd like to thank our sponsors this week, SBI Life Insurance and India Water Portal. Thank you so much for making this possible. What is the workplace and how does your gender and body affect your right at work? Hey, I'm Priya Mirza, and on the Longest Constitution podcast, we critically examine the vision of the Indian Constitution and laws. In season 1, we looked at sex, gender, sexuality in India, and the landmark judgments which transformed our rights as citizens in this country. In season 2, we discussed the laws which shape the workplace and examine how ability, competence, and merit impact us, and much more. Join me, Priya Mirza, every Wednesday only on the IVM Podcast app, website, and all the major podcast streaming platforms.